नमस्कार मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमचं स्वागत आहे। मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूगोलावरील आज आपला 5वा लेक्चर आहे। यापूर्वी आपण महाराष्ट्राचे स्थान, विस्तार, अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार, लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, आकार तसेच महाराष्ट्राला लागलेल्या नैसर्गिक सीमा, राजकीय सीमा, त्याबरोबरच महाराष्ट्राचे 6 प्रशासकीय विभाग आणि लास्टच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील नवीन 10 जिल्ह्यांची पुनर्रचना, ठीक आहे, हे सर्व डिटेल्स कव्हर केलेले आहेत। आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रादेशिक विभाग पाहणार आहोत, ठीक आहे। बाकी झालेल्या सर्व लेक्चर्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। जर तुम्ही अजूनही ते लेक्चर्स पाहिले नसतील तर नक्की जाऊन पहा। तर चला, टाइम वेस्ट न करता आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग मित्रांनो, अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग पाहिलेले आहेत। टोटल 6 प्रशासकीय विभाग आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत, तसेच टोटल 5 असे महाराष्ट्राचे प्रादेशिक विभाग आहेत। ते आपण वन बाय वन या लेक्चरमध्ये पाहणार आहोत। तर पहिला प्रादेशिक विभाग कोणता आहे? तर पहिला प्रादेशिक विभाग आहे कोकण। तर सह्याद्री पर्वत व अरबी समुद्राच्या दरम्यान असलेल्या अरुंद किनारपट्टीस कोकण असे म्हणतात। आणि कोकणात एकूण 7 जिल्हे आहेत। तर ते कोणकोणते जिल्हे आहेत? तर मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा टोटल 7 जिल्ह्यांचा समावेश कोकण या प्रादेशिक विभागामध्ये होतो। त्यानंतर कोणता येतो? तर देश, म्हणजेच त्याला पश्चिम महाराष्ट्र असेही म्हणतात। सह्याद्रीच्या पूर्व बाजूला, ठीक आहे, सह्याद्रीच्या पश्चिम बाजूला काय आहे? तर कोकण आहे। सह्याद्रीच्या पूर्व बाजूला महाराष्ट्राचा देश हा प्रादेशिक विभाग असून महाराष्ट्राच्या विकासात देश या विभागाचा मित्रांनो महत्त्वपूर्ण असा वाटा आहे। यामध्ये पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या 5 जिल्ह्यांचा समावेश होतो। तसेच नाशिक या प्रशासकीय विभागातील नाशिक आणि अहमदनगर या 2 जिल्ह्यांचा देखील समावेश होतो। सो टोटल देश या प्रादेशिक विभागामध्ये 7 किती? तर 7 जिल्ह्यांचा समावेश होतो। तर कोणकोणते? पुणे या प्रशासकीय विभागामधील 5 जिल्हे आणि नाशिक या प्रशासकीय विभागामधील नाशिक व अहमदनगर या 2 जिल्ह्यांचा, म्हणजे टोटल 7 जिल्ह्यांचा समावेश देश म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागामध्ये होतो। त्यानंतरचा तिसरा कोणता आहे? तर खानदेश, त्यालाच उत्तर महाराष्ट्र असेही म्हणतात। तर उत्तर महाराष्ट्रातील तापी खोऱ्यातील, तापीचे खोरे कुठे आहेत? तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे। तापी खोऱ्यातील धुळे, नंदुरबार व जळगाव या 3 जिल्ह्यांचा समावेश खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये होतो। आणि मित्रांनो, खानदेशामध्ये जमीन ही सुपीक व काळी असून त्या ठिकाणचा कापूस व केळी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे। केळी कुठली? तर जळगावमधली, ठीक आहे। तर लक्षात ठेवा, खानदेश, उत्तर महाराष्ट्र ह्याच्यामध्ये 3 जिल्ह्यांचा समावेश होतो। आणि हे कोणत्या प्रशासकीय विभागामधील जिल्हे आहेत? तर नाशिक प्रशासकीय विभाग, नाशिक आणि अहमदनगर या 2 प्रशासकीय विभागांचा समावेश देश या प्रादेशिक विभागामध्ये होतो। आणि उरलेल्या 3 जिल्ह्यांचा म्हणजे धुळे, जळगाव आणि नंदुरबार ह्या 3 जिल्ह्यांचा समावेश खानदेश या प्रादेशिक विभागामध्ये होतो। तर तुम्हाला कळालं असेल, ह्याच्याबद्दल मी इम्पॉर्टन्स असे पॉईंटसुद्धा सांगितलेले आहेत। त्याचबद्दल कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो प्रादेशिक विभागामध्ये ते सुद्धा आपण आता या लेक्चरमध्ये डिस्कस केलेले आहेत। तर पुढचे पाहूया आपण। तर चौथं प्रादेशिक विभाग आपण पाहणार आहोत, मराठवाडा। मध्य महाराष्ट्रातील गोदावरीच्या खोऱ्यास मराठवाडा असे प्रादेशिक नाव आहे। कोणत्या खोऱ्यास? लक्षात ठेवा, मध्य महाराष्ट्रातील गोदावरीच्या खोऱ्यास मराठवाडा असे प्रादेशिक नाव आहे। गोदावरीच्या तीरावर नेवासे, पैठणसारखी पवित्र तीर्थक्षेत्र सुद्धा आहेत। आणि मराठवाड्यात औरंगाबाद या प्रशासकीय विभागाचा समावेश होतो। मराठवाड्यात एकूण 8 जिल्हे आहेत। तर ते कोणकोणते जिल्हे आहेत? औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड अशा टोटल 8 जिल्ह्यांचा समावेश मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये होतो। म्हणजे पूर्णच्या पूर्ण औरंगाबाद प्रशासकीय विभाग हा मराठवाडा प्रादेशिक विभागामध्ये येतो, लक्षात ठेवा। त्यानंतर 5वं आणि शेवटचं आहे विदर्भ, म्हणजेच त्याला वऱ्हाड असेही म्हणतात। तर नागपूर विभागास विदर्भ किंवा वऱ्हाड या नावाने संबोधले जाते। आणि त्यातली जमीन कोणती आहे मित्रांनो? काळी,
सुपीक काळी जमीन तिकडे आपल्याला पाहायला मिळते आणि कापूस, संत्री यांसारख्या पिकांचा तिकडे भरघोस असं उत्पादन होतं. यामध्ये अमरावती प्रशासकीय विभागामधील 5 जिल्हे, ठीक आहे, अमरावती प्रशासकीय विभागामधील 5 जिल्हे आणि नागपूर प्रशासकीय विभागामधील 6 जिल्हे अशा टोटल 11 जिल्ह्यांचा समावेश या विदर्भ म्हणजेच वऱ्हाड या प्रादेशिक विभागामध्ये होतो. तर कोणकोणते आहेत? अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि वाशिम ही 5 जिल्हे अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये आहेत आणि नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा, गोंदिया हे 6 जिल्हे नागपूर या प्रशासकीय विभागामधील आहेत. म्हणजेच अमरावती आणि नागपूर या 2 प्रशासकीय विभागांचा समावेश विदर्भ म्हणजेच वऱ्हाड या प्रादेशिक विभागामध्ये होतो. टोटल 11 जिल्ह्यांचा समावेश. ओके, म्हणजे सर्वात मोठा प्रादेशिक विभाग जर तुम्हाला विचारलं तर तुम्हाला सांगता यायला हवं तो म्हणजे विदर्भ, वऱ्हाड. ठीक आहे, तर आपला हा टॉपिक झालेला आहे. पुन्हा एकदा आपण पाहूया कोकणामध्ये किती जिल्ह्यांचा समावेश होतो. म्हणजे कोकण या प्रादेशिक विभागामध्ये टोटल 7 जिल्ह्यांचा समावेश कोकण या प्रादेशिक विभागामध्ये होतो. देश म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र ह्याच्यामध्ये सुद्धा 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यानंतर येतो खानदेश, खानदेशमध्ये 3 या जिल्ह्यांचा समावेश होतो आणि पुढे आहे मराठवाडा. मराठवाड्यामध्ये किती मित्रांनो? तर आत्ताच आपण पाहिलेलं आहे 8 जिल्ह्यांचा समावेश मराठवाडा या प्रादेशिक विभागामध्ये होतो आणि शेवटचा आहे विदर्भ, त्यामध्ये 11. टोटल 11 जिल्ह्यांचा समावेश होतो. म्हणजे सर्वात मोठा कोणता आहे? तर विदर्भ आहे आणि सर्वात लहान विचारला तर खानदेश हा प्रादेशिक विभाग आहे. मित्रांनो, खूप छोटा टॉपिक आहे पण इम्पॉर्टंट सर्व इन्फॉर्मेशन आहे. आपला टॉपिक झालेला आहे. काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि तुम्हाला लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.